हाय एव्हरीवन, नमस्कार. मी पल्लवी आणि वेलकम टू माय चॅनल. तर EFT सीरीज जसं सुरू आहे तसं छान रिस्पॉन्स मिळतो आहे तुमचा. त्यासाठी सर्वप्रथम खूप खूप धन्यवाद. आणि आजचं EFT टॉपिक सजेस्ट केलेलं आहे एकानी, सो दॅट इज EFT फॉर हेल्थ. सो आज आपण ते करणार आहोत. जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर व्हॉट इज EFT अँड ऑल अबाउट EFT ह्याचा एक सविस्तर व्हिडिओ केलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईन, तर प्लीज गो अँड चेक दॅट व्हिडिओ. आणि मी जसं जसं आता EFT करते, जसे जसे हात टॅपिंग करते, त्याप्रमाणे तुम्ही ते बोलून तुम्ही त्याप्रमाणे टॅपिंग करा अँड सी द अमेझिंग रिझल्ट्स फॉर युअर सेल्फ. बिफोर वी बिगिन, EFT एखाद्या स्पेसिफिक हेल्थ इश्यूसाठी जर तुम्ही करत असाल तर त्या हेल्थ इश्यूचं नाव तुम्ही टॅपिंग करताना घ्या. आणि सुरू करायच्या आधी त्या पेनची इंटेन्सिटी किती आहे, उदाहरणार्थ समजा डोकंदुखी असेल तर त्याची इंटेन्सिटी किती आहे, किंवा ओव्हरऑल एनर्जी लो असेल, किंवा तुमचे पाय दुखत असतील, बॅक एक असेल, लोअर बॅक पेन असेल, कुठल्याही तुमच्या दुखीसाठी ही EFT टेक्निक तुम्ही वापरू शकता. सो प्लीज ऑन अ स्केल ऑफ 1 to 10 त्याची इंटेन्सिटी किती आहे तो एक आकडा तुमच्या मनात धरा. आणि जे काही पेन आहे ते EFT करताना स्पीक आउट करा, जेणेकरून ते रिलीज व्हायला आपल्याला मदत होईल. सुरू करूया. पहिला पॉईंट, कराटे चॉप पॉईंट. Even though my body feel discomfort with this pain, so mention the pain. I deeply and completely acknowledge this pain and accept myself. Even though I'm dealing with this health issue, mention the health issue. I acknowledge this and I accept this. Even though my body is not healthy as I wish, I acknowledge it and I accept this. Even though I have this pain in my, mention कुठे कुठे पेन असेल, I deeply and completely acknowledge this and accept myself. Even though I don't know why this pain is getting intense day by day, I deeply and completely accept myself. This pain is making me feel low. मला खूप अनइझी होतंय, डिस्कम्फर्ट वाटतंय. माझ्या बॉडी मूवमेंट्स श्रिंक झाल्यात. लिमिटेड बॉडी मूवमेंट मला करता येत आहेत. यामुळे खूप चिडचिड होतीये. माय बॉडी इज नॉट सपोर्टिंग मी and I just can't accept this. It's feeling so uneasy, so discomfort. I don't know why I am facing this issue. Whatever it is, कशामुळे हे पेन आलं आहे ते मी अॅक्नॉलेज करते. And I choose to release this pain. ह्या दुःखीमुळे, ह्या हेल्थ इश्यूमुळे जो काही मला होणारा मनस्ताप आहे तो आज मी रिलीज करते. I know this is a temporary phase. And I don't need to worry about it for too long. प्रत्येक वेळी माझ्या बॉडीने
मला साथ दिली आहे. आय एम ट्रूली ग्रेटफुल फॉर माय बॉडी. जरी हा हेल्थ इश्यू आहे, आय नो आय एम गोइंग टू बाउन्स बॅक. मला माहिती आहे माझी रिकव्हरी नक्की होणार आहे. माय बॉडी ऑलवेज सपोर्ट्स मी. And it is life, and I accept this. This is an indication I have to take care of my body more. मला जो काही हेल्थ इश्यू झाला आहे, जे काही पेन आहे, ते एक संकेत आहे. मला आता माझी काळजी, माझ्या शरीराची काळजी जास्त घ्यायची आहे. आय ट्रूली एक्नॉलेज दिस विजडम. हे संकेत मी मनापासून एक्नॉलेज करते. And I'm grateful for my body for showing this. I choose to release all those thoughts, all those emotions, all those stressed, सगळा स्ट्रेस, सगळं टेन्शन, सगळे नेगेटिव्ह विचार ज्यामुळे मला हे हेल्थ इश्यू, हे पेन आलं आहे, ते मी सगळे आज रिलीज करते. आय नो माय बॉडी जस्ट वॉन्ट्स केअर. आय नो my body is telling me to pause, to look after my own self. I know my body only wants to support me. I'm truly grateful to have this body with me. माझा हा हेल्थ इश्यू, माझं हे पेन मी रिलीज करत आहे. त्या पेनमुळे होणारे माझे अनेक दुसरे आजार किंवा त्या पेनमुळे होणारा माझा मनस्ताप, ह्या पेनमुळे, या हेल्थ इश्यूमुळे होणारा दुसऱ्यांना मनस्ताप, ह्याचं मला फार वाईट वाटतं. मी परावलंबी आहे का, असं कुठेतरी वाटायला लागलंय. माझी सगळ्यांना अडचण तर होत नाही ना, असाही विचार मनात येतो. माझी खरंच गरज आहे ना इतरांना, असंही कधी कधी विचार येतो. असंख्य निगेटिव्ह विचार येतात आणि त्यामुळे खूप स्ट्रेस वाढतो, वाईट वाटतं, मनाला कुठेतरी दुःख होतं. अनेक काळजींनी मन घाबरतंय. मला काही झालं तर काय होणार,
ह्या चिंतेनी मन अस्वस्थ होतं, बेचैन होतं. माझं हे दुखणं कधी कमीच नाही झालं तर काय करणार? हे खरंच कमी होईल ना? मला ह्याचा नक्की फायदा होईल ना? मी जे औषधं घेतेय, मी जे व्यायाम करते, त्याच्याने खरंच मला बरं वाटणार आहे ना? I choose to release all these doubts today. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे and release through your mouth. परत एकदा एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि तोंडाने सोडायचा आहे. And let's start. I choose to release all these doubts जे माझ्या मनात हळूहळू घर करतायत. I believe in all the treatment, in all the efforts. I believe that everything is always working out for me. I choose to trust my medicines, and I know I'm going to get the results, the best results. माझा प्रत्येक सेल, प्रत्येक ऑर्गन, प्रत्येक बॉडी पार्ट हा आता पूर्ण एनर्जाइज झालेला आहे. आणि ही पॉझिटिव्ह एनर्जी माझ्या नसात भरत चालली आहे. आणि माझ्या नसातून ती माझ्या प्रत्येक बॉडी पार्टमध्ये हळूहळू पसरत चालली आहे. I welcome this positive energy with gratitude. I choose trust over doubt. I choose release over tension. I choose love and compassion for my body. I know my body is going to be healthy. My body is going to become fit. आणि मला जे करायचं आहे ते सगळं मी करू शकणार आहे. I trust this process of healing. And I allow myself to give the time for my body to heal. मी माझ्या शरीराला पूर्णपणे हील करते. माझं शरीर पूर्णपणे हील झालंय. माझं पेन, माझं हेल्थ इश्यू पूर्णपणे बरा झालेला आहे. I love to see my body responding to me as earlier. I'm so grateful my body is recovering so fast. I know it seems like a magic, but it is the energy shift in me. The energy flowing through all my cells. I'm so grateful for this energy. I'm so grateful for my body to recover back. I'm so grateful all my cells are healthy. I'm grateful my body always supports me. And I love the way my body is recovering.
I truly appreciate my body and myself for taking all the efforts. I'm grateful for all the people helping me to bounce back. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. हाऊ आर यू फीलिंग? जस्ट स्टे विथ दिस एनर्जी आणि बी व्हेरी कंपॅशनेट टुवर्ड्स युअर बॉडी. तुमच्या शरीराला, तुमच्या मनाला खूप प्रेम द्या, समजून घ्या आणि मनात कुठलेही नेगेटिव्ह विचार न आणता कायम एकच विचार करा की माझे सगळे सेल्स, माझी बॉडी रिकवर होतीये, सगळ्या औषधांना रिस्पॉन्ड करतीये आणि माझा प्रत्येक सेल एनर्जीनी परिपूर्ण भरलेला आहे आणि ही ऊर्जा माझ्या अखंड शरीरात धावतीये, वेगाने पसरली आहे. एखादा झरा असतो तसं त्या ताकदीने ती एनर्जी माझ्या शरीरामध्ये ऊर्जा निर्माण करते. सो हे अफर्मेशन्स तुम्ही कधीही करू शकता. रात्री झोपताना जर हे करून झोपलात तर उत्तम. म्हणजे सबकॉन्शियस माइंडला तो सिग्नल मिळत राहील की आय एम फीलिंग बेटर नाव, आय एम फीलिंग काम नाव, आय एम फीलिंग ॲट पीस नाव. हे रिपीट करून झोपा आणि आता इंटेन्सिटी तुमची किती आहे ते नक्की मला कळवा. करत राहा, नक्की याचा उपयोग होईल. आणि तुम्हाला पण जर कुठल्या स्पेसिफिक टॉपिकवरती EFT करायचं असेल तर प्लीज कमेंट्स करून कळवा. Share this video with everyone so that they can use this to recover themselves. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. थँक्यू.